धावा दिल्यात एक षटकार आलाय रोनीत. पुढचा बॉल आकुट टप्प्याचा शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू. क्षेत्ररक्षक आहे तिथे प्रफुल. चांगलं क्षेत्ररक्षण. एकच धाव फक्त मिळते. लूजनर होता हा. दिसताना आपल्याला वाटत होता की हाफ ट्रॅकर आहे, पण त्यामध्ये गती दिली नव्हती रोनीतने हुशारीने. त्यामुळे ताकदी स्ट्रोक इथं बसला नाही, कनेक्ट झाला नाही स्ट्रोक. मिस हिट स्ट्रोक एक धाव आली. एक धाव आणि संघाची धावसंख्या 23. दीप्तेश पुसाळकर आपलं आगमन झालंय. आयोजक आपली वाट पाहत आहेत. यायचं आहे अतिथी कक्षामध्ये. पुढचा बॉल रोनीत. हो स्लो ओव्हर वन. पुन्हा एकदा रोनीत मयेकर्णी. यावेळेस शुभम नागवेकरला संभ्रमात टाकलं. साई का सांगत होतो की रोनीतला गोलंदाजी दिली पाहिजे, हे कारण आहे. रोनीत येस. विद्युत पुरवठा आज आमच्यावर नाराज आहे, सातत्यानं खंडित होते. पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासोबत जुळतो आहे या स्पर्धेनिमित्त. भंडारी प्रीमियर लीग आपण पाहतो आहे. पहिला दिवस पर्व पहिलं गुलामबाई पेशमाम्या मैदानात आपण या मॅचेस पाहतो आहे. दर्शनबाई विचारे पुरस्कृती स्पर्धा. अमृत बोरकर यांनी हार्दिक पांड्या अर्थात सतीश पाटीलला क्लीन बोल्ड केलं आणि सेलिब्रेशनही पाहायला मिळालं अमृत बोरकर यांचं. संध्याकाळी त्या टीममध्ये खेळतात अमृत बोरकर आणि अक्षय, पण यावेळेस एकमेकाच्या विरोधात आपल्याला पाहायला मिळतील. विजयी संघ तन्मयी इलेव्हन दिघी संघासोबत खेळणार आहे. शेवटचा क्वालिफायर मॅच असेल. ही अडचण आहे अतगाव संघाला. न्यू बॅटर. हा हा, एक धाव काढून देण्याचा प्रयत्न होता, पण सरळ गोलंदाजाच्या हातात डॉट बॉल. अल्केश शेवटचा बॉल असेल. या षटकातील शेवटचा चेंडू. सतीश पाटीलने डगआउटमधून सांगितले शुभमला, कुठलाही स्ट्रोक खेळला तरी धावायचं नाही आहे, लक्षात घे, कारण शेवटचं षटक तुला खेळायचं आहे. पाहूया पण या चेंडूवर आता काय रणनीती असेल अल्केश यांची. डॉट बॉल. आणि या स्पर्धेतील पहिल्या निर्धाव षटक टाकले अमृत बोरकरने. 3 विकेट घेतलेत आणि एकही धाव दिली नाही. जबरदस्त खेळ. पहिल्या बॉलवर विकेट, दुसरा बॉल डॉट अर्थात तोही झेल होता, तो झेल सुटला फॉलो थ्रू मध्ये. तिसऱ्या बॉलवर विकेट, चौथ्या बॉलवर विकेट आणि त्यानंतरचे दोन्ही चेंडू डॉट. जबरदस्त गोलंदाजी. शुभम नागवेकरला सातत्याने इथे
मार्गदर्शन केले जाते सतीश पाटील कडून, कारण धावांची धावसंख्या आपण जर पाहिली धावसंख्या तर 23 झाले. या षटकात ही धावसंख्या 50 वर पोहोचवावी लागेल शुभम नागवेकरला. प्रफुल्ल सुर्वे येतात शेवटचं षटक घेऊन. चिंतामणी इलेव्हनला ही शेवटची संधी आहे, आणि हे षटक जर प्रफुल्लने चांगलं हाताळलं तर सामना जिंकण्याची संधी आहे. आणि या षटकात जर शुभमने 20 ते 25 धावा केल्या, 23 धावा उघ्या झाल्या तर संधी असेल शुभम मांद्रेकर आणि आई गावदेवी हदगावला. प्रफुल्ल सुर्वेच्या समोर आव्हान असेल ते शुभम नागवेकरचं. किती धावा कुठे शुभम हे पाहणं खूप गरजेचं राहील. पहिला बॉल या शेवटच्या षटकातील फटका, पहिल्याच बॉलवर मोठा खेळलाय. क्षेत्ररक्षक आहे पण दर्शक बनेल शुभम नागवेकरच्या बॅटमधून. हा पहिला षटकार शेवटच्या षटकातील पहिल्या बॉलवर 29 धावा. दुसरा षटकार शुभमच्या बॅटमधून येतोय. 4 चेंडूत 12 धावा खेळतोय. धावसंख्या आपण पाहाल तर 29 धावांवर पोहोचवले. रोनित मयेकरला माहिती आहे शुभम नागवेकरचे काही मायनस पॉईंट आहेत ते रोनित मयेकर प्रफुल्ल सुर्वेला सांगताना, कारण प्रफुल्ल सुर्वेला तितकी माहिती नाही शुभम बद्दल. कारण रोनित मयेकर आणि शुभम नागवेकर हे स्थानिक संघ जर आपण पाहिला तर एकाच संघात खेळतात सॅमसंग क्रिकेट क्लबमध्ये दिघीच्या, त्यामुळे त्यांना दोघांनाही चांगली माहिती आहे एकामेकाच्या बद्दल. प्रफुल्ल शुभमसाठी पुढचा बॉल, हो हो वाईट बॉल, स्लिपही झाले होते, पायही मुरगळला होता प्रफुल्ल यांचा. पायाला दुखापत जर इथे झाली प्रफुल्ल आता चिंतामणी इलेव्हनला अडचण राहील, कारण प्रफुल्ल यांना फलंदाजी करायची. दुखापत जर झाली तरी दुखापत बऱ्याच वेळेस अशा प्रकारची दुखापत दिसताना हलकी असते पण असताना खूप मोठी असते. तर जर लिगामेंट ब्रेक झाल्या तर बऱ्याच वेळेस अशा खेळाडूला बरेच दिवस खेळता येत नाही, आणि दुखापत आहे नक्कीच प्रफुल्ल यांना. हा चालायलाही त्रास होत आहे त्यांना, आणि इथून पुढे जर आपण पाहिलं तर आज रात्र होईपर्यंत पाय सुजनसुद्धा घेणार आहे. धावसंख्या आहे 30, गोलंदाज बदलला गेलाय. प्रफुल्ल मैदानात राहतील का मैदान सोडतील हेही पाहणं गरजेचं. गोलंदाजासाठी हर्ष आले, त्यांच्या बदल्यातील 5 चेंडू ते हाताळतील. शुभम धावसंख्या वाढवत आहेत, 30 धावा झालेत. हर्ष शेवटचे 5 बॉल हाताळण्यासाठी. चला वेळ घेत आहे खूप, लक्षात घ्या कॅप्टन चिंतामणी इलेव्हन. पुढचा बॉल, हा सुरेख गोलंदाजी, कम बॅक डिलिव्हरी हर्षची. पाच खेळाडू आपण पाहिलं तर ऑन साईडला आहेत, 5 खेळाडू ऑफ साईडला, सगळे क्षेत्ररक्षक सर्कलच्या आत. चांगली कॅप्टनशिप साई मांजरेकरची. पुढचा बॉल, हेलिकॉप्टर उडवला इथे, वेग बलनाट, वन बाउंड, चेंडू सीमा रेषा पार, फरार. हा जबरदस्त क्षेत्ररक्षण, बाईकर मॅन हेमंत कीर यांचा. बाईकवर असताना सुद्धा चेंडू पकडलाय. 4 धावा येत आहेत, धावसंख्या 34.
बॉल फटका यावेळेस मात्र बसला. क्षेत्ररक्षक आहे का उवा. एक हातात चांगला प्रयत्न जरूर केला. धाव मात्र धावली नाही शुभमनी. जर धावली असती तर कदाचित या दोन धावा आल्या असत्या. डॉट बॉल. दोन चेंडू अजूनही शिल्लक आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण. शेवटचे दोन बॉल. संघाची धावसंख्या 34. हा फटका चांगला आहे. गॅप चांगला आहे. वन बाउंस चेंडू सीमारेषा पार चौकार. धावसंख्या पोहोचते 38. शेवटचा बॉल येणे बाकी आहे. दोन षटकार दोन चौकार 20 धावांवर खेळतात शुभम. पण त्यामध्ये चार बॉल डॉटही आहेत. हेही पाहावे लागतील. शेवटचा बॉल. हा यावेळेस मात्र फटका तितका चांगला नाहीये. क्षेत्ररक्षक येतात वेगाने. खराब क्षेत्ररक्षण. चेंडू फरार. दोन क्षेत्ररक्षकांना चकवलं चेंडूंनी. चार धावा येत आहेत. 42. सतीश पाटील आपल्या बाकीच्या खेळाडू सांगतात की स्कोर मध्ये आलोय आपण. इथून आता मॅच आपल्याला जिंकायची आहे. हा कॉन्फिडन्स चांगला आहे सतीश पाटीलचा. 42 झाले. 43 करायचे आहेत आता. चिंतामणी 11 संघाला. दुसऱ्या ग्रुपमधील पहिला मॅच असेल भेंडकोल बॉयज विपक्ष काळभैरव वेळास. ह्याच्यानंतर मॅच असेल तन्मयी 11 सोबत. चालू सामन्यातून विजयी संघ. बेचाळीस 43 धावांचं लक्ष. चला मॅच सुरू करा. विनंती असेल सरांना थोडं फास्ट घ्या. आई गावदेवी अदगाव 43 धावांचं लक्ष दिले ते खऱ्या अर्थाने चिंतामणी येईल. आणि पहा रोनित मयेकरनी गोलंदाजी चांगली केली. त्याचं प्रमोशन लगेच पाहायला मिळालं आपल्याला बॅटिंग लाईनअपमध्ये. ओपनिंगला आला आहे साई मांजरेकरच्या सोबत. मागच्या मॅचमध्ये त्याला एक बॉल मिळाला होता. पहिल्याच बॉलवर त्यांनी षटका ठोकला होता. गोलंदाजीसाठी सतीश पाटील. साई मांजरेकर स्ट्राईकला, रोनित मयेकर नॉन स्ट्राईकला, गोलंदाजीला सतीश पाटील. मॅच आपल्याला पाहायला मिळेल चिंतामणी 11 विपक्ष आई गावदेवी अदगाव. आई गावदेवी अदगाव जर आपण पाहिलं तर
रनर आउटच्या मैदानात चॅम्पियन ठरला होता भंडारी प्रीमियर लीगमध्ये, पण या प्रीमियर लीगमध्ये सुरुवात खराब राहिली, पहिला सामना पराभूत झाला. सतीश पाटील पहिला बॉल साईसाठी. हो, पहिल्याच बॉलवर आडव्या बॅटनी घेतलाय, स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या वरून आर पार सीमा रेषा पार, षटकार साई मांजरेकरच्या बॅटमधून. 43 धावा फक्त रोखायच्या आहेत, हे आव्हान कडवं आहे, आणि पहिल्याच बॉलवर षटकार सुद्धा टोकलाय साई मांजरेकरनी. पहा क्रिकेट कसा आहे. प्रचंड ऊन आहे आपल्याला पाहायला मिळते, आमच्या कॅमेरामॅनची धडपडी पाहायला मिळते आपल्याला या उन्हामध्ये. सतीश पाटील पुढचा बॉल, हा यावेळेस ऑन साईडला खराब गोलंदाजी सतीश पाटीलची, बॅक टू बॅक दुसरा षटकार. बॉल द्यायचा आहे बॉल आयोजकांनी. बॅक टू बॅक षटकार ढोकले तिथे साई मांजरेकरनी. हा लूजनर होता, खराब डिलिव्हरी होती ऑन साईडला, फुल टॉस, फक्त दिशा दिली साई मांजरेकरनी, ताकद लावली नाही, टायमिंग दिला आणि षटकार पाहायला मिळाला. 12 धावा पहिल्या दोन बॉलवरच आल्यात, 43 धावांचं लक्ष्याचा पाठलाग करताना साई मांजरेकर. पुढचा बॉल यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू थोडासा लो राहिला, सईला समजू शकणार नाही, चेंडूने हुलकवणी दिली यष्टीरक्षकाकडे, पॅडला लागून चेंडूने दिशा बदलली जरूर, पण यष्टीरक्षण चांगलं विकेटच्या मागं. पुढचा बॉल सतीश पाटील, इथे रनअपमध्ये बिघाड. अर्थात रोहित मयेकरला प्रमोशन मिळाले, कारण आहे प्रफुल्ल सुर्वेच्या पायाला दुखापत. आपण पाहिलं तर त्याचा अँकल ट्विस्ट झाला होता, त्यामुळे रनअपमध्ये त्याला त्रास होणार आहे. आणखीन एक हुक, जबरदस्त स्ट्रोक साई मांद्रे करता, या षटकातील तिसरा षटकार, 18 धावा. मैदान बदललं आणि पहा दिशा बदलली, दशा बदलली आई गावदेवी अधिगाव संघाची. हिरणाराऊच्या मैदानात लगातार मॅचेस जिंकून चॅम्पियन ठरला संघ, इथं मात्र आता लडखडताना दिसतोय. सतीश पाटील साईसाठी पुढचा बॉल, आणखीन एक फटका, लगातारचा षटकार, 4 षटकार पहिल्या षटकात सतीश पाटीलच्या. साई मांजरेकर ऑन फायर. चोवीस धावा शेवटचा बॉल. हेलिकॉप्टर चांगला स्ट्रोक आहे, शुभम मांजरे शुभम नागवेकर येत आहे तिथे वेगाने. एक सिंगल येईल साईला, धावसंख्या 25, षटक संपेल, साईकडे स्ट्राईक जाईल. खराब गोलंदाजी सतीश पाटीलची इथे पाहायला मिळाली. पहिल्या षटकात तब्बल 25 धावा खर्च केल्या, आता दुसरं षटक घेऊन कोण येईल गोलंदाजीसाठी. गोलंदाजी ऑप्शन आहे, शुभम मांजरेकर, शुभम नागवेकर, त्यानंतर सचिन मोरे, पण गोलंदाजी मात्र दिले आयुषला. पंचवीस धावा पहिल्या षटकात कुठल्या सतीश पाटीलच्या साई मांजरेकर. चला थोडं फास्ट खेळा, आपल्याला पुढचा पूल पूर्ण खेळवायचा आहे हे लक्षात घ्या. तब्बल 6 मॅचेस आजच्या दिवसातील बाकी आहेत आणि 3 वाजायला आलेत, पुढच्या 3 तासात आपल्याला तब्बल 6 मॅचेस खेळवायचे आहेत. थोडं फास्ट खेळा,
आणि आयोजकांना ही सूचना असेल की पहा पुढच्या मॅचेस चार चार षटकांच्या होण्यासाठी काहीतरी टायमाचा निर्बंध ठेवा. हा खराब गोलंदाजी, नो बॉलचा इशारा. पुढचा बॉल फ्री हिट आहे. पुढचा बॉल फ्री हिट. आता उघड्या डोळे बघा नीट, पुढचा बॉल असेल फ्री हिट. धावसंख्या 26. फ्री हिट एकाच बाजूला हा पाचवा षटकार आहे. एकच एरिया पकडलाय साईने. क्षेत्ररक्षणात मात्र बदल पाहायला मिळत नाहीये, गोलंदाजीत बदल पाहायला मिळत नाही. एकाच बाजूला षटकार ठोकतायत साई मांजरेकर. फल क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमची त्रेधा तिरपट उडवले, गडबड गोंधळ उडवलाय तो एकट्या दुटक्या साई मांजरेकरनी. नो बॉलची एक सिंगल आहे, नाही तर सगळ्या धावा साईच्या बॅटमधून आहेत. हा यावेळेस हेलिकॅप्टर, जबरदस्त स्ट्रोक, कव्हर रिजनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय, सीमा रेषा पार होता होताना आतमध्ये ढकललाय. पाहूया पंचांचा निर्णय काय येते, लाईनमॅनचा काय निर्णय येते. तीन धावा, तीन धावा, या तीन धावांनी धावसंख्या पोहोचली 35. 43 धावांचं लक्ष आहे, 35 धावा. पहिल्यांदा स्ट्राईक आता रोनित मयेकरला मिळते, पहिला बॉल फेस कर दिला या मॅचमधील. वाईट बॉल डाब्यास्टीच्या बाहेर जर मारला असता तर रोनितने तर षटकार किंवा चौकारला असता. साई तेच सांगते त्याला, वाईट सोडायचा नव्हता, ऑन साईडला मोकळी जागा होती, रोनितने वाईट सोडलाय. पुढचा बॉल आयुष, संघाची धावसंख्या 36, 43 धावांचं लक्ष, अवघ्या 7 धावा विजयासाठी पाहिजेत. फटका बसलाय रोनीचा, झेल मात्र धरणीला दान. एक धाव मिळते रोनीतला, 37 धावा. सतीश पाटील या झेलवर आले पण नाही, एक सिंगल आली. तीन चेंडू अजून या षटकातील बाकी आहेत. 3-2 आयुष. एक अनोखा स्ट्रोक इथे पाहायला मिळाला, डील स्क्रूप, चेंडू चाललाय सीमारेषा पार 4 धावांसाठी. चौकार, जबरदस्त स्ट्रोक. दोन धावांची गरज आहे. फटका चांगला आहे साईचा, हेलिकॉप्टर स्ट्रोक. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहे, एक सिंगल येईल. स्कोर लेवल, विजय स्ट्रोक खेळण्याची संधी आता रोनीतला आहे. या षटकातील शेवटचा बॉल आहे आणि एक सिंगल पाहिजेत. चिंतामणी 11 सामना जिंकते. प्रणय पुलेकर संघमालक थोडे खुश दिसत आहेत. शेवटचा बॉल या षटकातील, विजयी चौकार रोनित मयेकरच्या बॅटमधून. सामना जिंकला आणि पहा काय क्रिकेट आहे. आई गावदेवी अधिगाव मागच्या भंडारी प्रीमियर लीगचा चॅम्पियन संघ, एकही सामना या स्पर्धेत त्यांना जिंकता आला नाही.